आपण ज्या देशात जातो तिथल्या लोकांच्या डायरेक्ट घरातच जाऊन राहता आलं तर काय भन्नाट कल्पना आहे ना. मी स्वीडनमध्ये सायमनकडे राहिलो 2 दिवस. आम्ही पार्टी केली, गप्पा मारल्या, पोहायला गेलो. स्वीडन मला त्याच्या अँगलने जाणून घेता आलं. गुड मॉर्निंग. आपण निघालोत स्वीडनच्या दिशेने. ॲक्च्युली प्लॅनमध्ये आता चेंज आहे. मी बसने जाणार होतो कोपनहेगन स्टेशनवर, पण इकडच्या एकाने सांगितलं आत्ता जस्ट की त्यापेक्षा मेट्रोने जा एअरपोर्ट स्टेशनला आणि तिथून ट्रेन पकड. सो मला कळे ना काय करावं आणि बसेस कुठे मिळतात, काय मिळतात, रस्ता कसा क्रॉस करायचा. बोम. आणि आपण हातात वेळ ठेवत नाही ना, कट टू कट पोचायचं असतं. सो 8:30 झालेत, 9ची ट्रेन आहे. अर्धा तास आहे माझ्याकडे. जे काय करायचं आहे आत्ताच. आता आपल्याला मेट्रो स्टेशन शोधायचं आहे. कुठे मिळणार यार? प्लॅटफॉर्म नंबर 6 वरती आपली ट्रेन येणार आहे आणि आपण वेळेत आहोत आज. क्या बात आहे. हीच आहे का ट्रेन आपली? आपण वेळेत आहोत, वेळेत ट्रेन पकडतो आहोत. आज ट्रेनने मी देश बदलणार होतो. स्वीडनच्या एका लहानशा गावात चाललेलो, कालमार. माझ्याकडे खूप सामान होतं, त्यामुळे लगेजसाठी ठेवलेल्या डब्यात जाऊन बसलो. भरपूर सामान घेऊन जाणारे सहप्रवासी भेटले. एक फॅमिली जर्मनीमधून आली होती आणि सायकलवरून प्रवास करत होती. 2 लहान मुलं असल्याने दिवसाला त्यांना झेपेल तेवढीच सायकल चालवायचे. 4घांच्या 4 सायकल. कमाल. प्रवासात छान पाऊस लागला होता. तेवढ्या वेळात कॅमेरा कार्ड कॉपी करून घेतलं. आज मी कोणतंही हॉस्टेल बुक केलं नव्हतं. तिथे राहणाऱ्याच एकाच्या घरी जाऊन राहणार होतो. सायमन. काउच सर्फिंग ॲपवरून मी त्याला रिक्वेस्ट पाठवली होती आणि त्याने ती ॲक्सेप्ट केली होती. मला नेटवर्क नसल्यामुळे सरळ शेजारी बसलेल्या मुलीकडे मी फोन करण्यासाठी मोबाईल मागितला आणि तिनेही सहज नंबर लावून दिला. सायमनला कोणती ट्रेन पकडली आहे हे सांगितलं आणि तो मला त्याची सायकल घेऊन स्टेशनवर घ्यायला आला. सायमनच्या घरी जाऊन फ्रेश झालो आणि ड्रोन उडवायला एका ब्रिज जवळ गेलो. त्याला फार उत्सुकता होती ड्रोन बद्दल जाणून घेण्याची. सो आपण कलमारमध्ये आहोत आणि छानशी दुपारचं जेवण जेवतो आणि आपल्या नवीन मित्राला भेटूया, सायमॉन. त्यांनी मस्तपैकी जेवण बनवलेलं आहे आणि छान चाललं आहे. सॉसेजेस आहेत, पोटॅटो स्मॅश आहे आणि लिंजर आहे, जे जसं की सॉस आपल्या जॅमसारखं असं. The food is delicious. Thanks a lot. Thank you. And it's very easy to make as well. Yeah. Just frying, cooking, smashing. So, and it's done. Okay. With butter, of course. It's all same. Yeah. Okay. So, yeah, you enjoy it. Yeah. I had 2 slices left of the sausage, so and a lot of potatoes. So, Sure. don't go hungry. Yeah. Yes. You like the drone flight? Oh, that was really exciting. I've never tried it before, but I really like those views, the possibilities of views actually, and this gliding movements, and that was really fun, and it will spoil my savings for a couple of months because I had to buy one.
सॅटर्डे नाईट आम्ही पार्टी करायला गेलो. भरपूर गप्पा झाल्या. सायमनच्या मित्रांना सुद्धा भेटलो. आता मी 50ल्या ग्रुपसोबत होतो. सायमनचा एक मित्र भेटला. तो इंडिया फिरला होता. मला बघून तो शॉक झाला. म्हणाला, मुंबईतला एक मुलगा स्वीडनमधल्या कालमार सारख्या छोट्याशा गावात रात्री आमच्यासोबत पार्टी करतोय. हीच क्युरिओसिटी कधी संपू देऊ नकोस. हेच खरं आयुष्य आहे. रात्री 3 वाजता आम्ही परत आलो. बाल्कनीत बसलो गप्पा मारत. छान गेला दिवस. Coffee. Yeah. रविवार सकाळ झाली आहे आणि आता काहीतरी आम्ही बनवतोय. त्याने अंडी दिलेत मला. आता ऑमलेट बनवू. हा नाश्ता आमचा. सो धमाल त्याच्याकडे. इथे त्याने कांदा दिलाय. हा कांदा वेगळ्या प्रकारचा आहे. सो तो म्हटला की हा पार्ट जनरली लोक खातात पण हा वरचा पार्ट जास्त टेस्टी आहे. सो ह्या कांद्याचं ऑमलेट आहे. बोर्डवर चॉप केलं. इथे बनवलंय. त्याचं असं आलिशान किचन आणि मला प्लेट दिली आहे ठेवून इथे. सेम टाइम सगळं चालू होतं. येस, ऑल द बेस्ट मला, कारण मीच माझा नाश्ता बनवतो. तो म्हटला मी नाही खाणार. त्याने ओळखलं आपल्याला काय येत नाही. हेच ऑइल आहे का नाही असं मी विचार करतोय. ओलजा लिहिलं, ओलजा. तू विचारतो रिस नको. साध्या ऑइल मध्ये करणार का आपण? ऑलिव्ह ऑइल. कांदा राहिला एकाच साईडला. अरे बाबा, इकडे कांदा असं जरा वेगवेगळा चांगला वाटेल ना बघायला. आपण आता जस्ट प्लॅन बनवलाय कुठे जायचंय. आणि आपलं बेड आणि हा पसारा नेहमीप्रमाणे. जरा जास्त जागा मिळाली ना मला की असं सेटल होऊन जातो मी. सो आज संडे आहे. आपण कलमारमध्ये आहोत. आपण एका मित्राच्या घरी आहोत आणि घर खूप भारी आहे. आज रविवार. सायमनची सायकल घेऊन मी मस्त भटकणार होतो आणि तो चित्र काढणार होता. Yes. What is all about? What? The painting. Painting Yeah. is a joke. Okay. Yes, and it's about coffee connected to life. Okay. How do you want your coffee? Black and bitter. That's my soul and that's my life. That's great. Yeah, that's pretty much it. But in a more cheerier, happier tone. So. सायमन हजारो मॉन्स्टर्स बनवत होता एका प्रदर्शनासाठी. जवळपास सारखे पण प्रत्येक वेगळा, माणसांसारखा. सायकल घेऊन मी बाहेर पडलो. किल्ला पाहायला आलो. या किल्ल्याचा व्हिडिओ सुद्धा याआधी बनवलाय. त्याची लिंक सुद्धा दिली आहे. नक्की बघा. दुपारचं जेवण म्हणून एक प्रोटीन बार खाल्ला आणि दुसरं म्युझियम बघायला गेलो. कालमार आणि आजूबाजूच्या प्रदेशाचा इतिहास सांगणारं हे कालमार काउंटी म्युझियम. वर्षभर इथे सामाजिक आणि सांस्कृतिक विषयांवर आधारित प्रदर्शनं सुरू असतात.
1676 मध्ये साऊथ कोस्टमध्ये बुडालेलं लढाऊ जहाज क्रोनान हे इथलं सगळ्यात मोठं आकर्षण. स्वीडनचं रॉयल जहाज पाण्यात एक्सप्लोड होऊन बुडालं, जे 1980 मध्ये शोधून पाण्याबाहेर काढलं. जहाजासोबत 30,000हून जास्त आर्टिफॅक्ट्स आणि भरपूर सोन्याची नाणी सुद्धा मिळाली. त्यातल्या बऱ्याचशा गोष्टी इथे मांडून ठेवल्यात आणि त्याची माहिती सुद्धा दिली आहे. चार वाजल्यात. आपण जस्ट म्युझियम बघितलेलं आहे. इथे एक शिप क्रॅश झालेली काही वर्षांपूर्वी, सो त्याच्यावर अख्खं म्युझियम उभं केलं आहे. तिकडच्या गोष्टी, ती स्टोरी, कसं झालं, काय झालं, कमाल आहे. सो कॅसल बघितला, कलमारमधला म्युझियम बघितलं. सो आता कलमार सोडायला हरकत नाही. त्यानंतर सायमन भेटला आणि आम्ही रात्री 8 वाजता पोहायला गेलो. आपण आलो आहोत एका कुठे पाण्याच्या ठिकाणी आलो आणि आज संडे आहे, सायमॉनचा संडे. आपण त्याच्यासोबत बघतो की इथे लोक कसं सेलिब्रेट करतात संडे. सो आत्ता जवळपास 9 वाजलेत रात्रीचे आणि आम्ही वाट बघत होतो सूर्य अजून थोडा कमी होईल, कारण ऊन खूप लागतं, म्हणजे भाजतं बऱ्याचदा. सो आता सूर्य थोडासा खाली गेला आणि आता आम्ही इथे पोहायला आलो. स्वीडनमध्ये बरेच उद्योग चालू आहेत. चला, स्विमिंग टँकच्या बाहेर कधी पोहलो नाही अजून मी, आणि आता इथे डायरेक्ट स्वीडनमध्ये पोहायचं. सो बघूया काय जमतंय का. तर पोरांनो, स्वीडनमध्ये येऊन आपण स्विमिंग करतो एवढ्या मोठ्या जागेत पहिल्यांदा, ते पण. तिकडचं सुपर मार्केट दाखवलं त्याने. आपलं सामान खरेदी करून आपणच बिलिंग करायचं. इथल्या लोकांचा प्रामाणिकपणा पाहून कमाल वाटली. 2 दिवस सायमनकडे राहिलो. तिथल्या लोकांची लाईफस्टाईल, आयुष्याकडे बघण्याचा दृष्टिकोन जवळून बघता आला. गमतीचा भाग असा की पुढच्याच वर्षी सायमन भारतात आला होता आणि परत जाताना 2 दिवस ठाण्यात स्टुडिओवर मुक्काम केला. स्वीडनचा माणूस आपल्याकडे कसं बघतो ते पाहूया. I've only been inside the city of Mumbai, in the States, but I like it very much. It was my first impression coming here. I like it very much. I feel it is, as most of India that I have discovered, is apart from in the opposite of Sweden, it's very crowded. And it's very hot, garam, they say, right? And very noisy, and a lot of impressions all the time. Yes, but I find it very nice. Yes, and the food. Yes, food is very good. The best food I had in Jaipur, actually, which was some kind of potato. So I asked the chef, please let me into the kitchen, see how you're doing. But he refused and sent me the recipe by email instead, so I can make it at home. Yes, so I'm going to try to. Yes, before I came here, I tried to cook some myself, and it's I think a lot of especially it has a vegetarian base, which is way better than the Swedish vegetarian dishes, so I find it very, very nice actually.
I've started this spring by having dinners at my house, which has been like an open dinner for friends and their friends if they want to bring them. And so I had to find something that was quite easy to do for a lot of people. And the first thing I was doing was dal for 15 people in one grate. Like, actually, I have a lot of friends that have traveled a lot, and also in this area and up in the Himalayas and so. And they at least they said it was good, so I trust them. There's a lot of things about the Indian people actually in different situations. Very helpful. As a Swede, I don't think it is. If I ask a question, please can you, where can I find this or this? And I got an answer, and then I go, right? And if I ask someone, an Indian on the street, where is this? He follows me half the way, and I was, oh my God. And it becomes very much of a babysitter for taking care of. And for me, that is both ways. I mean, it's very caring, right? But it's also very, yeah, I just asked a question, please. And it takes 10 minutes, right? So I'm very unused to that. I think it's, Indian people in general, and I would say especially in Mumbai, are very helpful. I draw a lot of monsters, small monsters like this big. I can show one later. And I started. I draw them face. They are having a face. Right, and legs and arms pointing up, right? And when I'm done, I turn it on the light table, and I draw their backside also, so they have a bottom, which is, and I put them in a paper clip so they can stand each one of them. And I've made a lot of them, and the main point is that every monster that I make is part of a group, and they look quite similar, but they are not similar. Every monster is unique. And I think the thought behind that is also when you look at other group of people or animals or whatever, different kinds of groups. You see the group, and everyone looks very similar, but in fact, within every group, there are all individuals, and that's the main thing actually. So I try to make these monsters human. कसा वाटला तुम्हाला हा भाग जरूर कळवा आणि आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करा.